गोंय कोंकणी अकादमी आनी बांदोडीच्या अंत्रुज ललितकान फार्मागुडयेर पयलें कोंकणी नाट्य संमेलन घेतलें. फार्मागुडयेर गणपती देवस्थानात शेनवारा हें संमेलन सुरू जालें आनी आयतारा सोंपलें. उक्तावणाक मुखेल सोयरो म्हणून लेखक रत्नाकर मतकरी, गोंयचे नाट्य मळावेले श्रीधर कामत बांबोळकार, पुंडलीक नायक, भूषण भावे आनी बाकीचे कोंकणी मळावेले मानेस्त आशिल्ले. या आनंदाचा लाभ करून दिल्याबद्दल पहिल्या कोकणी नाट्य संमेलनाच्या संचालकांना धन्यवाद. कोकणी रंगभूमीचं भावंड बनावी अशी क्रियाकर पद्धती आणि या साऱ्या गोष्टी जमवून आणणाऱ्या अवघ्या गोव्यातल्या अनेकानेक संस्था हे सारं असताना आजवर गोव्यात स्वतःचं असं मराठी किंवा कोकणी नाट्य संमेलन का होत नव्हतं. इतली विनोदी नाटक तुमच्याकडे असतात. आमच्या दुर्दैवात कोकणी नाटक म्हणजे विनोदी नाटक असे एक समीकरण करते. कोणी गाण्याची ताची करामत आणि विजय सुंदरकारात बाकीचे जे इष्ट असतात लेखक असतात तांगेली बाप्पा होळीबा अशी नाटक आशिल्ली. ताका लागून कोकणी नाटक म्हणजे विनोद असे समीकरण जाते. एक गजाल तरी सुंदरकारा मनशांनी गजरात कोकणी गुंजाय हाडपाक ते पावले ना. पण कोकणी जे नाटक आशिल्ले ते सातत्यान रंगमंचाचेर दवरपाचे महत्वाचो वाव ताणी केलो. पवित्र प्रांगणात गोपाळ गणपतीच्या पवित्र सासायेत देवदेवतांच्या सासायेच्या अंत्रुज महालात पहिलेच खेपो पहिले कोकणी नाट्य संमेलन संपन्न जाता. भारतीय लष्कराची तांक पळोवपाची गोंयकारांक सध्या मोठी संद आसा. लष्कराचे वेगवेगळे तरेचे रणगाडे, मशीन गन्स, तरेतरेच्यो तोफा, युद्धाची संपर्क सामग्री अश्यो कितल्योश्योच गजाली लष्करान गोंयकारांक दाखोवंक हाडल्यात. बांबोळे लष्कराच्या कॅम्पात भारतीय लष्कराच्या जवानांनी बुलेटींचेर थरारक आनी आंगार कांटो हाडपी कवायती दाखयल्यो. तरणाट्यांक लष्करात वचपाची वोड लागची म्हूण हो यत्न. पळयात काय हमारे यहाँ पर आर्मर्ड कोर के टैंक्स, मैकेनाइज्ड इन्फेंट्री के BMPs, आर्टिलरी के गन्स, एयर डिफेंस के गन्स, सिग्नल्स के कम्युनिकेशन इक्विपमेंट एक्सेट्रा सब यहाँ पर डिस्प्ले किए गए हैं. ये इक्विपमेंट यहाँ पर गोवा में नहीं रहते, बाहर से लाए गए हैं. सो इन सब को देख के हम उम्मीद करते हैं कि गोवा की पॉपुलेशन को इससे प्रोत्साहन मिलेगा. इतल्याने खबराची चित्र हांगाच सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.